नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते। आज मी तुम्हाला कोणती रेसिपी दाखवायला नाही आली आहे। आज मी तुम्हाला दाखवायला आली आहे काढा। आता सध्या सर्दी आहे, सर्दी खोकल्याकरता अतिशय गुणकारी काढा आहे। हा काढा मला माझ्या आजीने शिकवला आहे, तो मीही घेते, माझे मुलंही घेतात आणि आज तो मी तुमच्याशी शेअर करणार आहे। काढ्यासाठी मी सुरुवात करते। हे जवळपास 1 लिटर पाणी आहे ते टाकून घेते। सॉसपॅन आहे, सॉसपॅनमध्ये मी पाणी उकळायला ठेवते। पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण ह्या गोष्टी कुटून घेऊया। 10 ते 12 तुळशीची पानं, 2 हिरवी वेलची, हे 8-10 मिरी, दालचिनी, मसाला वेलची, लवंग 7 ते 8 लवंग आहे। हे सगळं थोडं कुटून घेणार आहोत। आपले हे मसाले ना बऱ्यापैकी ठेचले गेलेत। त्यामध्ये आता आपण हा आवळा किसून घेणार आहोत। आवळ्यामध्ये बऱ्यापैकी विटॅमिन सी असतं, त्यामुळे अतिशय उपयुक्त आहे आवळा। आता आलं किसून घेणार आहोत। थोडं आलं जास्त घेतलं नाहीये, कारण सगळे मसाले आपले गरम पडतील, म्हणून आलं अगदी थोडं घेतलंय। काढा देखील ना खूप जास्त प्रमाणात घ्यायचा नाहीये। आता हळद घेणार आहोत। आता हे सगळं कुटलेलं साहित्य आपण पाण्यात टाकून घेणार आहोत। हा गवती चहा आपण त्यामध्ये टाकणार आहोत। आता हा काढा आहे ना, 1 लिटर आपण पाणी घेतलंय, ते अर्धा लिटर होईपर्यंत त्याला उकळू द्यावं लागेल। जे सगळे मसाले आहेत ना ते सगळे त्याच्यात उतरतील, पाण्यात उतरेल सगळा अर्क त्याचा, तोपर्यंत आपण वाट बघूया। एकदम छान सुगंध येतोय काढ्याचा। आता मी गॅस बंद करते। झालाय आपला काढा, त्याला थोडं थंड होऊ देऊ। आता काढा बऱ्यापैकी थंड झालाय, आता आपण तो गाळून घेऊ। आपला काढा तयार आहे। हा तुम्ही नक्की करा आणि मला कमेंट्सद्वारे कळवा। हा काढा खूप जास्त घ्यायचा नाहीये, अर्धा कप सकाळी घेतला तर चालतो। त्यामध्ये तुम्ही थोडंसं मध टाकलं तरी चालेल, थोडा गूळ टाकला तरी चालेल, आणि नाही टाकलं तरी खूप छान लागतो। नक्की करा आणि मला कळवा, आणि बघत रहा रुचकर मेजवानी।